महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर। शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही। आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज लाईव्ह। रेशन कार्डातील नावात दत्ता आडनावाऐवजी कुत्ता लिहिण्यात आले व 3 वेळा हेलपाटे मारूनही ते दुरुस्त न झाल्याने श्री दत्ता यांनी कुत्र्याचा आवाज करत अधिकाऱ्याला घेराव घातला। जशास तसे कसं लढायचं हे उत्तम उदाहरण। ही बंगाल राज्यातील घटना आहे। सध्या सोशल मीडियावर हा व्हिडिओ धुमाकूळ घालत आहे। बघूयात हा व्हिडिओ। ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राइब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी ऐकण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका। धन्यवाद।